Hello, my name is Raj. I'm co-founder director of Raj Computer Education. Fine. बेसिकली आज आपण जे काय आहे ना ते विंडोज बद्दल बोलणार आहे. बरोबर आहे. तर आपण कसं आहे नॉर्मली समजा मी मोबाईल घेतला तर मोबाईलमध्ये माझ्याकडे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम असते. बरोबर आहे ना. जर iOS घेतला त्याच्यामध्ये iOS बेस्ड सिस्टीम असते. बरोबर आहे. फाईन. तसंच पीसी मध्ये कोणती सिस्टीम असते? पीसी मध्ये माझ्याकडे विंडोज असतं. पण आता विंडोजचं कोणतं व्हर्जन चालू आहे? आता विंडोजचं 10 व्हर्जन चालू आहे. बरोबर आहे. जेव्हा आपला कम्प्युटर सुरू होतो, ती जी प्रोसेस असते जिथं कम्प्युटर सुरू होतो त्याला काय म्हणतो आपण? बूटिंग प्रोसेस ऑफ युअर कम्प्युटर किंवा अवेकिंग ऑफ युअर कम्प्युटर. आणि यालाच आपण म्हणतो स्टार्टिंग ऑफ युअर कम्प्युटर. मग याला जर आपला कम्प्युटर एकदा बूट झाला तर तो सुरू होतो. मग आपल्या कॉम्प्युटरमध्ये काय काय असू शकतं? समजा माझ्याकडे एक लॅपटॉप आहे आणि लॅपटॉपमध्ये विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम माझ्याकडे, तर मी त्याला ओएस असं म्हणतो, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम. ही कोणती कोणती असू शकते? तर सुरुवातीला ही विंडोज 7 असायची, नंतर 8 होती, 10 होती, आता ही 11 आलेली. मग हे 8, 10 आणि 11 हे सगळ्या अशा ऑपरेटिंग सिस्टीम आहेत ज्या मोबाईल फ्रेंडली आहेत. म्हणजे मोबाईलमध्ये कसं आपण बटन दाबले की असं एक मेनू येतो किंवा तुम्ही अशा आयकन येतात, तुम्ही त्या आयकनला स्क्रोल करू शकता असं खाली वरती. बरोबर आहे. आणि तुम्ही त्याला क्लिक करू शकता, तशी पद्धत आहे. बरं, आता आपण जेव्हा ऑपरेटिंग सिस्टीम बद्दल बोलतो तिचे काहीतरी फंक्शन्स असतात. तर प्रत्येक ऑपरेटिंग सिस्टीमचे हे मेजर फंक्शन असतात, जिथं तुम्ही फाईल क्रिएट करू शकता, ड्राईव्ह बनवू शकता किंवा फोल्डर बनवू शकता. नंतर त्यामध्ये दोन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. हार्डवेअर मध्ये आपण मॅनेज करतो, गोष्टी ऍड करू शकतो, रिमूव्ह करू शकतो, अपडेट करू शकतो, अशा गोष्टी परफॉर्म करतो. मेमरी मॅनेजमेंट मध्ये आपण रॅम, हार्ड डिस्क, बरोबर, हे प्रोसेस करू शकतो. आता हार्ड डिस्क मध्ये SSD नावाचा नवीन प्रकार आलेला आहे, जी खूप फास्ट चालते. बरं, मी जे तुम्हाला आता पहिल्यांदा शिकवणार आहे ते आहे पेंट ब्रश. काही लोक त्याला पेंट ब्रश असं म्हणतात, काही लोक पेंट म्हणतात. मग हे काय करतं? हे आपल्याला पेंटिंग करायला हेल्प करतं. म्हणजे मी इकडे क्लिक केलं आणि ह्या पेंट ऑप्शन वरती टाईप केलं तर मला इथं पेंटिंग येतं. मग समजा मी याच्यामध्ये ही चांदणी घेतली, इथे ड्रॉ केली, नंतर हे दुसरं, हे हार्टचं सिम्बॉल आहे बघा, ह्याच्या खाली येतं. नंतर मला परत वरती जायला लागतं, वरती गेलं की मला पुढची लाईन येते, मी लाईन चूज करतो. बरोबर आहे. त्याच्यानंतर मला असं वाटलं रंग टाकायचा, तर मी इथे क्लिक करू शकतो. इथे एक बॅकग्राऊंडला हा बघा पिंक रंग देतो, नंतर दुसरा ग्रीन देतो इकडे, मग तिसरा इकडे देतो, चौथा ब्ल्यू देतो, पाचवा हा देतो, सहावा रेड देतो. मला काय लिहायचं असेल तर मी इथे टेक्स्ट टूल घेतो, इथे लिहून ठेवतो. मी इथे लिहू शकतो राज कम्प्युटर्स एज्युकेशन. फक्त एक इथं प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही एकदा इथं लिहिलं हे सगळं लिहिलं की परत चेंज नाही करता येत. बरोबर आहे. म्हणजे तात्पुरतं जोपर्यंत सिलेक्शन आहे तोपर्यंत करता येतं कलर वगैरे चेंज. तर तुम्ही इथं जाऊन फॉन्ट चेंज करू शकता. इथं बघा वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट आहेत. हे थोडेसे असे चांगले वाटतात फॉन्ट. किंवा दुसरे असे थोडेसे आजकाल काही लोकांना असे हे इंग्लिश मॉडर्न स्टाईलचं असं कव लिपी वगैरे, थर्ड लिपी म्हणतो आपण त्याला, म्हणजे कव लिपीमध्ये वगैरे त्यांना चांगलं वाटतं अजून. ठीक आहे. बरं, आता हे झाल्यानंतर मला हे सेव्ह करायचं असतं, तर मी काय करतो, फाईलमध्ये जातो आणि सेव्ह वरती क्लिक करतो. आणि इथं बघा बाय डिफॉल्ट पीएनजी म्हणजे ट्रान्सपरंट फॉर्मॅट असतो, तिथं सेव्ह करतो. मी बऱ्याच वेळा काम करत असताना मी माझं एक फोल्डर बनवलं असतं डी ड्राईव्ह मध्ये. तिकडे गेलो, तिकडे तर मग माझं टेम्प नावाचं वगैरे एक फोल्डर असेल. बरोबर, इथं राज टेम्प बघा दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ते सेव्ह करेल. सेव्ह करताना मी इथं सांगितलं STR स्टार डॅश HART हार्ट. बरं, HEART हार्ट असं टाकलं. तर हार्ट टाकलं इथं. शक्यतो मी इथं स्पेस देत नाही, लिहिताना नेहमी फाईलचं नाव स्मॉल लिहितो. कारण की कधी कधी हे तुम्हाला वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये टाकल्यानंतर ऑपरेटिंग सिस्टमचं केस सेन्सिटिव्ह असेल. विंडोज नाहीये, विंडोज ही केस ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये, म्हणजे कॅपिटल स्मॉल लिहिलं त्याला फरक पडत नाही. बरं, हे केलं तर मी असं पेंट ब्रश इथं ओपन केलं. आता मग मी इथं पेंट ब्रश मध्ये ज्या फाईल बनतात त्याला आपण .bmp म्हणतो. त्याचं मिनिंग काय? बिट मॅप पिक्चर. त्याच्यानंतर JPG म्हणतं. आपण जे मोबाईलमध्ये फोटोग्राफ काढतो ते JPG फॉर्मॅटमध्ये असतं. त्याचं फुल फॉर्म आहे जॉईंट फोटोग्राफ ग्रुप. आणि आता आपण जो शेवटचा बघितलं त्याला PNG फॉर्मॅट असं म्हणतात, जो ट्रान्सपरंट असतो. पूर्वी हे स्टार्ट मध्ये ऑल प्रोग्राम्स मध्ये असं जाऊन पेंट मध्ये हे ओपन व्हायचं. पर कुठल्या पण फाईलमध्ये गेलात तर दोन भाग असतात, इथं फाईलचं नाव असतं आणि शेवटी त्याचं एक्सटेन्शन असतं. आता इथे एक्सटेन्शन आहे PDF, त्याचं फुल फॉर्म आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. आता आपण जे काय डॉक्युमेंट प्रोसेस करतो हे सगळं PDF मध्ये असतं. तर इथं फाईल नेम मध्ये काय असतं, इथं तुम्ही ऐश्वर्या देता. एक्सटेन्शन मध्ये काय असतं, .pdf असतं. तर फाईल नेम आणि फाईलचं एक्सटेन्शन इथं प्रोसेस करून घेतो.
पुढे आल्यानंतर इथे काय सांगितलं, जर मी इथं टोल्स मध्ये आलो तर मी इथे टोल मध्ये एक गोष्ट प्रोसेस करून घेतो. नंतर मी इथं सेव्ह करतो ही डॉक्युमेंट, आणि सेव्ह केल्यानंतर कंट्रोल एस दाबलं तर माझं सेव्ह होतं. म्हणजे इथं फाईलमध्ये गेलात आणि तुम्ही सेव्ह म्हणलं तरी हे सेव्ह होतं, किंवा कंट्रोल एस असं अक्षर दाबलं तरी हे सेव्ह होतं. बरोबर. हे फाईल मेनू मध्ये असं, हे जे ट्रायंगल आहे हे मेनू असं इंडिकेट करतं, एक छोटंसं ट्रायंगल ते मेनू असं इंडिकेट करतं. ओपन करायचं तर कंट्रोल ओ दाबलं तर इथं कंट्रोल ओ दाबतो, ओपन होतं, ओपनचा विंडो येतो. आणि फाईलमध्ये गेल्यानं तुम्ही ओपन दाबलं तरी पण तोच विंडो येतो. बरं, आपण जे काही काम करतो हे एका एका विशिष्ट पद्धतीने केलं जातं. मग कुठल्याही पद्धतीला, म्हणजे कुठलंही काम एखाद्या पद्धतीने करायचं असेल त्याला म्हणतात SOP, म्हणजे काय स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. कुठलंही काम करायला कंपनीमध्ये जी पद्धत असते तिला आपण SOP असं म्हणतो. त्याच्यानंतर मी काय करतो, इकडे जर मला एखादी गोष्ट एका प्रोपोर्शनेट मध्ये पाहिजे असेल, प्रोपोर्शनेट म्हणजे काय, मी इकडे आलो. बरोबर, आता हे मी नवीन पेज घेतो, नवीन पेज घेतलं, मी हा सर्कल ड्रॉ केला तर हा अंड्यासारखा येतो. पण जर मी याच्यामध्ये जर शिफ्ट की दाबली, शिफ्ट की दाबून जर त्याला ओढलं, तर तो कधीच अंड्यासारखा येत नाही, किती प्रयत्न केला तरी. तो नेहमी बघा असा अंड्यासारखा जरी असेल तरी परत हल्ला की तो प्रोपोर्शनेटच होतो. बरोबर आहे. फाईन. आता इथं प्रोसेस केला. आता इथे एक गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही कंपनीमध्ये काम करता ना, तेव्हा खूप लोक असं सांगतात आणि मला सांगतात की मी खूप काम करतो पण माझं काही आउटपुट येत नाही. तर कंपनीला काही कन्सर्न नसतं. कंपनीमध्ये एकच रूल फॉलो करतात, तो म्हणजे काय, रिझल्ट आर काउंटेड, नॉट एफर्ट्स. म्हणजे काय, तुम्ही काय काम केलं त्याचे रिझल्ट काय आले ते महत्वाचं आहे. तुम्ही किती कष्ट केले किंवा किती इमानदारीत केलं त्याला काही एवढा अर्थ नसतो. मेन गोष्ट असं की तुमचे रिझल्ट काय, ती गोष्ट झाली का नाही झाली शेवटी. तर मला जर असं वाटलं की बाबा मला कट कॉपी पेस्ट करायचं तर ते करता येतं, आणि मला हे पुढे एक फ्लिप पण तुम्हाला दाखवायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. मी परत इकडे पेंट मध्ये आलो, आणि मी बघा इकडे काय करतो माहिती का, मी कट कॉपी पेस्ट करायचं, मी इथं छोटंसं स्टार काढलेला आहे. मला वाटलं ह्याच्यासारखं अजून 2-3 स्टार असावे, तर मी काय करतो, इथं क्लिक करतो, या स्टारला सिलेक्ट करतो, इथं कॉपी म्हणतो, पेस्ट करतो. पेस्ट म्हणलं की इथं खाली आला, इथं पेस्ट म्हणलं की काय आलं, खाली आला इथे. परत इथं पेस्ट म्हणलं की इथं काय झालं, खाली आला. बरोबर आहे. इथं असं खाली खाली येतं. ठीक आहे. इथं खाली येतं असं, किंवा इकडं खाली येतं असं, असं खालीवरती येत असतं आपल्याकडे प्रोपोर्शनेट यायचं असेल तर. बरं, त्याच्यामध्ये इथं क्लिक केल्यानंतर जर मी इथं क्लिक केलं आणि याच्यामध्ये परत रंग टाकला तर गोष्टी येऊ शकतात. इथं रंग टाकला वेगळा तर इथं परत वेगळ्या गोष्टी येतात. मग असं प्रत्येक ह्याच्याप्रमाणे ते चेंज होत राहतं. बरोबर आहे. बरं, आता मला प्रोपोर्शन म्हणतो, मला जर उलट दाखवायचं, तुम्हाला फ्लिप करून दाखवायचं आहे, तर मी मुद्दाम काय करतो, इथून एक ब्रश घेतो. बरोबर, कुठला एक ब्रश घेतो, आणि त्यांनी काय करतो, मी हार्ट काढायचा प्रयत्न करतो, इथं पेन्सिल घेतो, थोडा ब्रशची साईज मोठी करतो, म्हणजे कसं जरा थोडं डार्क लाईन येते. मी इकडे आलो, इथं एक हार्ट काढायचा प्रयत्न केला बघा, हार्ट एका साईडला छान असं हार्टचा शेप आलेला आहे. तर मी दुसऱ्या साईडने काढायचा प्रयत्न करतो, ते नीट येत नाही. म्हणजे हे खूप छान मोठं झालं, हे बारकं झालं तब्येतीत. तर असं जर करायचं नसेल, मला जर सेम गोष्ट पलीकडे हवी असेल, तर मी काय करतो, इकडे येतो, हा बॉक्स आहे याला सिलेक्ट करतो एवढ्याला. बरोबर आहे. याला एडिट मध्ये जाऊन इथं कॉपी म्हणतो, तर पेस्ट म्हणतो, सेम येतं. आता मला ते उलटं करायचं, उलटं कसं करणार, तर मी इथं रोटेट मध्ये येतं, सांगतो इथं फ्लिप. फ्लिप म्हणलं की उलटं होतं. खाली इथं आलं की तो मला नॉर्मली इथं उलटा करून देतो. क्लिअर झालं तुम्हाला. बरोबर आहे. मला मेन दाखवायचं होतं की हे रोटेट करता येतं. हात काढणं हा त्यातला एक भाग झाला. मग काही काही लोक छान बटरफ्लाय काढतात. बटरफ्लाय म्हणजे काय, समजा मी बटरफ्लाय काढली असते, त्याची हाफ पार्ट कसा काढला असता, मी समजा असं असं साधारण असं त्याला एक छोटस असं शेप द्यायचा प्रयत्न केला असता. मग परत इकडून इकडे आलो असतो, इथं कॉपी केलं असतं, पेस्ट केलं असतं. आता हे उलटं करायचं, मग इथं रोटेट मध्ये सांगितलं असतं याला फ्लिप करा, मग हे अर्ध ह्या साईडनी झालं असतं असं. मग इकडे आलो, मग इथं हे असं थोडस तुऱ्या टाईप काढलं. मग आता हा तुरा सेम आपल्याला पाहिजे, मग काय केलं, ह्याला इथे कॉपी केला, पेस्ट केला, मग हा इथं आणून ठेवला पहिल्यांदा. मग इथे शेजारी आणून ठेवायचं, मग परत पेस्ट केला. मग उलटा पाहिजे, उलटा कसं करणार, इथं फ्लिप केलं, इथं असं ठेवला, हे बघा असं थोडंसं उलटं झालं, असं उलटं झालं. हे जर नीट बसलं नाही तर परत ह्या छोटासा पार्ट घेऊ शकतो मी,
कॉपी करू शकतो, फ्लिप करू शकतो आणि परत हे इकडे येऊन उलटे ठेवायचं आहे. मग याला सांगितलं रोटेट कर. हा रोटेट झाला आपल्याला, असा फ्लिप झाला. मग त्याला साधारण मॅच होईल असं ठेवून टाकायचं परत असं. तर वाटलं तर थोडंसं आता हे कम्प्लीट करून घेऊ असं थोडंसं. तर बटरफ्लाय झाकं झालं. इथे तुम्ही अजून वेगळे वेगळे शेप टाकू शकता तिथं असे. त्याच्यामध्ये रंग भरू शकता असं. समजलं? ते खूपच खराब बटरफ्लाय दिसते, पण मला एक एक्झाम्पल दाखवायचं होतं. तर माझं आता काय मत काय, तुम्ही हे सगळं लिहून घ्या इथपर्यंत. हा, इथपर्यंत नोटबुकमध्ये. आणि मग तुम्ही हे करून बघा. मी आता हे रेकॉर्डिंग तुम्हाला शेअर करतो.